बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी शहरात अनबॉक्स ABX मोबाईल या भव्य मोबाईल शोरूमचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी एका नव्या आधुनिक दालनाची भर पडली आहे. नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. या सोहळ्याला सावंतवाडीतील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची मांदियाळी पाहायला मिळाली. अनबॉक्स ABX मोबाईलच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना आता नामांकित कंपन्यांचे मोबाईल फोन्स, गॅजेट्स आणि दर्जेदार एक्सेसरीज एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. आज नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते या दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक संजू परब, नगरसेवक तौकीर शेख, अनबॉक्स मोबाईलचे रियाज मलानी, रियाज बेग आदी उपस्थित होते. सावंतवाडीच्या मुख्य बाजारपेठेत हॉटेल चंदू भवन समोर सुरू झालेल्या या शोरूममध्ये उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. सावंतवाडी आणि परिसरातील नागरिकांनी मोबाईल खरेदीसाठी आणि उत्कृष्ट सेवेसाठी अनबॉक्स ABX मोबाईलला अवश्य भेट द्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. नमस्कार, मी सचिन लोकरे, अनबॉक्स मोबाईल बिझनेस हेड. तर अनबॉक्स मोबाईल ही एक रिटेल चेन आहे, कमी वेळेमध्ये जास्त सक्सेसफुल झालेली. तर आता सावंतवाडीमध्ये इतकं मोठं स्टोअर, ऑल ब्रँड्स आणि इथे सर्व प्रीमियम गॅजेट, ॲक्सेसरीज भरघोस डिस्काउंटवरती उपलब्ध अनबॉक्स मोबाईलनं सावंतवाडीकरांसाठी केलेलं आहे. तर आता तुम्हाला कुठलेही प्रीमियम मोबाईल्स, ॲक्सेसरीज घ्यायला बाहेर कुठेही जायची गरज नाही आहे. आणि हे अनबॉक्स मोबाईलचं एक कस्टमरशी असलेलं नातं म्हणजे काय की एक विश्वसनीय रिटेल मोबाईल चेन आहे, ज्या ठिकाणी लोन पे फोन बजाजचे अधिकृत विक्रेता केंद्र आहोत आपण. ॲक्च्युली मी सगळे सावंतवाडींना आवाहन करतो की आपले आता अनबॉक्स मोबाईल जी आहे ती पुण्यातली एक खूप मोठी सक्सेसफुल चेन आहे, जी आपण आता सावंतवाडीमध्ये चालू केलेली आहे. आणि ह्या स्टोअरमध्ये आपल्याला भरपूर ऑफर मिळणार आहे. 0 डाऊन पेमेंट, त्याच्यानंतर 75% ॲक्सेसरीजवरती ऑफ, मोबाईलमध्ये सुद्धा भरपूर म्हणजे डिस्काउंट असं मिळणार आहे. मग मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी यावा, स्टोअरला व्हिजिट करावा आणि त्याचा खूप खूप लाभ घ्यावा.